आज आपण कोकणी स्टाईल काळ्या वाटाण्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। त्याच्यासाठी इथे हा 1 वाटी काळा वाटाणा घेतलेला आहे। हा रात्रभर भिजवून घेतलेला आहे। त्याच्यासोबतच एक मोठा बटाटा त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत। त्याच्यासोबतच एक टोमॅटो, लसणाच्या 7-8 पाकळ्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत। थोडंसं अद्रक हे बारीक किसून घेतलेलं आहे। हे 2 तेजपत्त्याची पानं आहेत। त्याच्यासोबतच इथे कढीपत्ता घेतलेला आहे। मसाल्यांमध्ये या ठिकाणी मोहरी, जिरं, लाल तिखट, इथे लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी किंवा जास्त करू शकता। हळद आहे, चवीनुसार मीठ, गरम मसाला पावडर आणि हा कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला आहे। याची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, नक्की चेक करा। त्याच्यासोबतच इथे आपल्याला 1 मोठा चमचा तेल लागणार आहे आणि या वाटीच्या सहाय्याने म्हणजे ज्या वाटीच्या सहाय्याने इथे काळा वाटाणा घेतलेला आहे त्याच वाटीच्या सहाय्याने आपण 4 वाट्या इतपत पाणी वापरणार आहोत। भाजी बनवण्यासाठी इथे मी कुकर गरम करत ठेवलेला आहे। आता याच्यामध्ये आपण 1 मोठा चमचा इतपत तेल ॲड केलेलं आहे। तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये आपण मोहरी जिरं टाकणार आहोत। तर सगळ्यात आधी इथे मोहरी ॲड केलेली आहे। मोहरी थोडीशी तडतडू द्या। मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरा ॲड करूयात। जिरं ही चांगलं भाजू द्यायचं आहे। त्याच्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये पुढचं साहित्य ॲड करूयात। तर सगळ्यात आधी आपण इथे लसूण ॲड केलेला आहे। लसूण आपल्याला चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। त्याच्यासोबतच अद्रक ॲड केलेला आहे, कढीपत्त्याची पानं आणि तेजपत्ता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात एकदा। त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो ॲड करूयात। त्याच्यामध्येच आपण इथे पाव चमचा इतपत हळद ॲड करूयात। मिक्स करून घेऊयात व्यवस्थित। त्याच्यामध्ये आता आपण बटाटे ॲड करून घेऊयात। मिक्स करून घेऊयात। आता आपण लाल तिखट ॲड करूयात। इथे तुम्ही लाल तिखट तुमच्या चॉईस प्रमाणे कमी किंवा जास्त ॲड करू शकता। इथे 2 चमचा लाल तिखट यूज केलेला आहे। मिक्स करून घेऊयात। त्याच्यामध्ये आता आपण हे काळे वाटाणे ॲड करूयात। मिक्स करून घेऊयात। आता हे आपण तेलामध्ये 1 ते 2 मिनिटं परतून घेणार आहोत। 1 ते 2 मिनिटं आपण ही भाजी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलेली आहे। आता आपण त्याच्यामध्ये गरम मसाला ॲड करूया। तर या ठिकाणी गरम मसाला मी 1 चमचा इथे ॲड केलेला आहे। व्यवस्थित मिक्स करून घेऊयात एकदा। आणि आता त्याच्यामध्ये आपण हा कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला ॲड केलेला आहे। 2 मोठे चमचे इतपत हा कांदा खोबरं मसाला ॲड केलेला आहे। इथे तुम्ही या मसाल्याचं प्रमाणही तुमच्या चॉईसनुसार कमी किंवा जास्त करू शकता। आता व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घेऊयात। साधारणतः 1 ते 2 मिनिटं आपण हे तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया। 1 ते 2 मिनिटं ही भाजी आपण व्यवस्थित अशी परतलेली आहे तेलामध्ये। आता आपण इथे पाणी ॲड करूया। तर या ठिकाणी आपण 4 वाट्या इतपत पाणी ॲड करणार। आता आपण या ठिकाणी 4 वाट्या पाणी ॲड केलेलं आहे। इथे पाण्याचं प्रमाणही तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी किंवा जास्त करू शकता। आता या पॉइंटला आपण इथे मीठ ॲड करणार आहोत। मीठ ॲड करताना तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की या ठिकाणी आपला जो कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला आहे त्याच्यामध्ये पण ऑलरेडी मिठाचं प्रमाण आहे। तर ते लक्षात ठेवूनच इथे तुम्ही मीठ ॲड करा। आणि आता आपण कुकरला झाकण लावून 5 शिट्ट्या याच्या करून घेणार आहोत। तर या
ठिकाणी कुकरच्या 5 शिट्ट्या करून कुकर थंड करून घेतलेला आहे. आपण चेक करूयात आपली भाजी झाली आहे का ते. तुम्ही बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. रस्स्याची कन्सिस्टन्सी पण अतिशय योग्य अशी आहे. मस्त अशी आपली भाजी शिजून रेडी झालेली आहे. आता आपण ही भाजी सर्व करूयात. तर या ठिकाणी ही आपली भाजी रेडी आहे. कोकणी स्टाईल काळ्या वाटाण्याची भाजी. ही भाजी तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. दोघांसोबतही अतिशय टेस्टी लागते. जर तुम्ही भाकरीसोबत खाणार असाल तर थोडीशी घट्ट अशी भाजी करा, खूप मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा कोकणी स्टाईल काळ्या वाटाण्याची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.